विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। इयत्ता 8वी इंग्रजीमधील 4.1 द वेट या कवितेवर आधारित असलेलं इंग्लिश वर्कशॉप आज आपण सॉल्व्ह करणार आहोत। तर पाहूया, याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, राईट डाऊन द राईम स्कीम ऑफ स्टांजाज 1 to 3 अँड द लास्ट 2 स्टांजा. हाऊ डज इट डिफर इन द रिमेनिंग स्टांजा 4 to 7. सुरुवातीला आपल्याला 1 to 3 पहिल्या 3 कडव्यांची राईम स्कीम सांगायची आहे, त्यानंतर शेवटच्या 2 कडव्यांची, आणि यांची जी राईम स्कीम आहे ती 4 ते 7 या कडव्यांपेक्षा कशी वेगळी आहे ही आपल्याला माहिती द्यायची आहे। तर उत्तर येईल, द राईम स्कीम ऑफ स्टांजा 1 to 3 इज ABAB. 1 to 3 हे जे स्टांजा आहेत त्यांची राईम स्कीम ABAB आहे, म्हणजे पहिली ओळ आणि तिसरी ओळ इथे रायमिंग वर्ड्स आहेत, दुसरी ओळ आणि चौथी ओळ इथे रायमिंग वर्ड्स आहेत, त्यामुळे ABAB या प्रकारातील ती राईम स्कीम आहे। द राईम स्कीम ऑफ द लास्ट 2 स्टांजा इज ऑल्सो ABAB. शेवटची जी 2 कडवी आहेत तिथे सुद्धा ABAB या प्रकारे राईम स्कीम आहे, म्हणजे पहिले 3 कडवी आणि शेवटची 2 कडवी यांची राईम स्कीम सेम आहे। स्टांजा 4 to 7 हॅज डिफरंट राईम स्कीम. 4 ते 7 या कडव्यांमध्ये मात्र राईम स्कीम भिन्न प्रकारची आहे. इट इज AABCCB. इथे 1 2 3 4 5 6 ओळींची ही कडवी आहे, त्याच्यामध्ये पहिल्या 2 ओळींमध्ये रायमिंग वर्ड्स आहेत शेवटच्या बाजूला, त्यानंतर तिसरी ओळ आणि अखेरची ओळ यांच्यामध्ये रायमिंग वर्ड्स आहेत, आणि चौथी व 5वी या ओळींमध्ये सुद्धा रायमिंग वर्ड आहेत, त्यामुळे AABCCB ही 4 to 7 या स्टांजांची रायमिंग स्कीम आहे। अशा पद्धतीने 3 प्रकारचे आपल्याला गट दिले होते, 1 ते 3 शेवटची 2 कडवी आणि 4 ते 7, त्यापैकी 1 ते 3 कडवा आणि शेवटची 2 कडवी यांची राईम स्कीम सेम आहे। 4 ते 7 या कडव्यांची राईम स्कीम थोडी भिन्न आहे, ती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे। पुढे दुसरा प्रश्न पाहूया, राईट एनी 5 इलनेसेस ऑफ द ॲनिमल्स इन द पोएम दॅट यू फाइंड मोस्ट अम्युझिंग लाफेबल. या कवितेमध्ये प्राण्यांचे काही आजार दिलेले आहेत आणि ते आजार थोडे गमतीदार आहेत, तर अशा 5 आजारांचा आपल्याला इथे उल्लेख करायचा आहे की जे थोडे गमतीदार आहेत किंवा आपल्याला त्या वाचून हसायला येतं। तर पहिला त्यातला आहे, द लायन हॅज कॉट अ कोल्ड. जो सिंह आहे त्याला सर्दी झालेली आहे, हा एक आजार यात उल्लेख करण्यात आलेला आहे, हा थोडासा हसू आणणार आहे। त्याचप्रमाणे द आर्क्टिक फॉक्स इज सफरिंग फ्रॉम हीट. आर्क्टिक फॉक्स जे आहे त्याला उष्णतेचा त्रास होत आहे। तिसरा आहे, द फेवर कॉज्ड बाय व्हायरस अटॅक द चिंपाजीज. चिंपाजीजवर व्हायरसने अटॅक केल्यामुळे एक फिवर किंवा ताप त्याला आलेला आहे, हा तिसरा आजार आहे जो आपल्याला हसू आणतो। त्याचबरोबर द पॅन्थर हॅज अ वाईफ हू च्यूज हिज इयर. पॅन्थर याला एक बायको आहे त्याची आणि ती त्याचा कान चावते, हा त्याचा प्रॉब्लेम आहे, तर हे सुद्धा थोडंसं हास्यास्पद आहे। त्यानंतर जिराफ्स नेक्स आर फिलिंग स्टिफ. जिराफाची जी मान आहे ती ताठ झालेली आहे, आखडलेली आहे। अशा पद्धतीने ह्या प्राण्यांचे हे आजार आपल्याला थोडंसं हसू आणणारे आहेत, अशा आजारांची आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे। पुढे तिसरा प्रश्न पाहूया, क्वेश्चन 3A आहे, आउट ऑफ ऑल नेम्स ऑफ बर्ड्स अँड ॲनिमल्स गिवन इन द पोएम पिक आउट 4 नेम्स दॅट आर सिमिलर इन इंग्लिश ॲज वेल ॲज इन हिंदी और मराठी. या कवितेमध्ये जे काही प्राणी किंवा पक्ष्यांची नावं आलेली आहेत त्यापैकी आपल्याला 4 नावं अशी शोधायची आहेत की ती इंग्रजीमध्ये त्याचबरोबर मराठी किंवा हिंदीमध्ये सुद्धा समान पद्धतीनेच घेतली जातात। अशी 4 नावं आपण घेऊया। झेब्रा हे जे इंग्लिश नाव आहे त्याला मराठीमध्ये पण आपण झेब्राच म्हणतो त्या प्राण्याला। त्याचप्रमाणे जिराफ हे इंग्रजी नाव आहे, मराठीमध्ये सुद्धा आपण त्या प्राण्याला जिराफच म्हणतो। चिंपांझी आणि कांगारू ही इतर 2 नावं आहेत की जी इंग्रजीमध्ये असो किंवा हिंदी मराठीमध्ये असो आपण याच नावाने या प्राण्यांना बोलवतो। अशा पद्धतीने आपण इथे 4 नावांचा उल्लेख केलेला आहे। पुढील प्रश्न आहे, ट्रान्सलेट द नेम्स ऑफ झू ॲनिमल्स गिवन इन द पोएम इन टू युअर मदर टंग. या पोएममध्ये प्राणी संग्रहालयामधील जी काही प्राणी आहेत त्या सर्वांची नावं आपल्याला भाषांतरित करायची आहे, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे। तर इथे आपण या कवितेमध्ये आलेल्या सर्व प्राण्यांची नावं लिहिलेली आहेत आणि त्याचं भाषांतर आपण मराठीत करूया। लायन सिंह, झेब्रा याला आपण झेब्राच म्हणतो मराठीत, हिप्पो म्हणजे पानघोडा, बायसन गवा, फॉक्स कोल्हा,
चिंपांझी, याला चिंपांझीच म्हणतो मराठीमध्ये आपण, बेअर, अस्वल, पॅन्थर, चित्ता, टॉर्टॉइज, कासव, जिराफ, हायनाज, तरस, मंकी, माकड, रायनो, गेंडा, एलिफंट, हत्ती, कांगारू, कॅमल, उंट, क्रोकोडाईल, सुसर किंवा मगर. अशा पद्धतीने या कवितेमध्ये आलेल्या सर्व प्राण्यांची नावं आपण या ठिकाणी इंग्रजीमध्ये लिहून त्यांना मराठीमध्ये आपल्या मातृभाषेमध्ये काय म्हणतो ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढे चौथा प्रश्न आहे, थिंक डीपली अँड राईट, इज द पोएट रिअली डिस्करेजिंग द यूथ फ्रॉम बिकमिंग वेट्स, एक्सप्लेन युअर रिस्पॉन्स. या कवितेचा विचार करून आपल्याला हे उत्तर द्यायचं आहे की जो कवी आहे तो तरुण मुलांना पशुवैद्य किंवा प्राण्यांचा डॉक्टर होण्यापासून परावृत्त करत आहे का, किंवा त्यांनी प्राण्यांचा डॉक्टर होऊ नये, प्राण्यांचा पशुवैद्य होऊ नये, अशा तऱ्हेचं ते मत मांडत आहेत का. आणि असं असेल तर ते आपल्याला एक्सप्लेन युअर रिस्पॉन्स म्हणजे आपलं जे मत आहे या प्रश्नाविषयी किंवा आपलं जे उत्तर आहे ते आपल्याला एक्सप्लेन करून या ठिकाणी लिहायचं आहे, त्याचं समर्थन करायचं आहे. तर द पोएट ॲब्सोल्युटली हॅज नो इंटेन्शन टू डिस्करेज यूथ फ्रॉम बिकमिंग अ वेट. जेव्हा आपण या कवितेचा अभ्यास करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की कवीचं असं काहीही मत नाही की तरुणांनी पशुवैद्य होऊ नये असं. ते आपण या पहिल्या वाक्यामध्ये लिहिलेलं आहे की कवीच्या मते तरुणांनी पशुवैद्य होऊ नये असं काही आपल्याला मत आहे कवीचं, असं काही आपल्याला कवितेमधून दिसून येत नाही. ऑन द कॉन्ट्ररी, उलट, ही वॉन्ट्स टू ब्रिंग टू देअर नोटीस दॅट द वेट्स वर्क is very important for the animals who cannot express anything about their illness. या उलट ते आपल्याला हे लक्षात आणून देतात की वेट्सचं जे वर्क आहे म्हणजे पशुवैद्यांचं जे काम आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण प्राण्यांना काय आजार झालेला आहे, काय त्रास झालेला आहे सांगता येत नाही. जसं आपण आपल्या डॉक्टरांशी बोलतो आपल्या आजाराविषयी, आपल्या त्रासाविषयी, तसं प्राण्यांना अजिबात बोलता येत नाही. अशा प्राण्यांचा इलाज करणं खूप कठीण आहे, त्यामुळे उलट हे काम खूप महत्त्वाचं आहे असं कवी उलट दर्शवून देतात. ही वॉन्ट्स टू सजेस्ट दॅट वेट्स प्रोफेशन इज नोबल अँड इज मोर इम्पॉर्टंट दॅन मॅन्स डॉक्टर. याचबरोबर कवी आपल्याला असं सुद्धा सुचवतात की पशुवैद्याचा जो व्यवसाय आहे तो अतिशय पवित्र असा आहे आणि मानवी डॉक्टरपेक्षा किंवा माणसाचे जे डॉक्टर असतात त्यांच्यापेक्षा सुद्धा ते जास्त महत्त्वाचं आहे. ही ऑल्सो अंडरलाईन्स द हार्ड वर्क इट इन्व्हॉल्व्स. आणि याचबरोबर पशुवैद्याला किती अवघड परिस्थितीमध्ये काम करावं लागतं हे सुद्धा आपल्याला कवी समजावून देत आहे. म्हणजेच एकंदर कवी आपल्याला पशुवैद्य होण्यापासून डिस्करेज करत नाहीत, परावृत्त करत नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल आणि त्याचं स्पष्टीकरण आपण इथे थोडक्यात दिलेलं आहे. पुढे पाचवा प्रश्न आहे, फाइंड आउट फ्रॉम अ वेट और फ्रॉम अ वेबसाइट व्हॉट प्रिकॉशन्स डज अ वेट हॅव टू टेक when she is called to treat wild dangerous animals, make point-wise notes of the same. या कवितेमधून किंवा वेबसाईटवर वगैरे माहिती घेऊन आपल्याला अशा काही मुद्दे शोधायचे आहेत की जेव्हा एखाद्या पशुवैद्याला एखाद्या धोकादायक एखाद्या जंगली प्राण्याच्या इलाजासाठी बोलवलं जातं तेव्हा त्याने कोणती काळजी घेणं आवश्यक आहे. अशा आपल्याला काही मुद्दे इथे काढायचे आहेत. आपण पाहूया काय मुद्दे आपल्याला काढता येतील. प्रिकॉशन्स म्हणजे पूर्व काळजी. प्रिकॉशन्स टू बी टेकन बाय अ व्हेट व्हेन ही इज कॉल्ड टू ट्रीट वाईल्ड डेंजरस ॲनिमल्स. जेव्हा एखाद्या पशुवैद्याला एखाद्या जंगली किंवा धोकादायक अशा प्राण्याला इलाज करण्यासाठी बोलवलं जातं तेव्हा त्यांनी कोणती काळजी घ्यावी हे मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. पहिला आहे, रिस्ट्रेन द ॲनिमल प्रॉपरली. जो ॲनिमल आहे, जो प्राणी आहे ज्याच्यावर आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे त्याच्यावर पूर्णपणे ताबा मिळवणं खूप गरजेचं आहे. त्याला कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थितपणे इलाजही करता येईल आणि सुरक्षितपणे इलाज करता येईल. दुसरा आहे, गेट हेल्प फ्रॉम स्ट्रॉंग मेन बिफोर ट्रीटमेंट ऑर एक्झामिनेशन. त्या प्राण्याची ट्रीटमेंट करत असताना, उपचार करत असताना किंवा परीक्षण करत असताना, एक्झामिनेशन म्हणजे या ठिकाणी परीक्षण करत असताना, उपचार करत असताना इतर काही बळकट किंवा दणकट माणसांचा मदत घेणं खूप गरजेचं आहे त्या प्राण्याला कंट्रोल करण्यासाठी. हे सुद्धा महत्त्वाचं प्रिकॉशन आहे. त्याचबरोबर वेअर पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट. स्वतःची व्यक्तिगत सुरक्षा राहण्यासाठी पशुवैद्याने स्वतःच्या व्यक्तिगत सुरक्षेकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जे काही इक्विपमेंट, काही साधनं असतात
हेल्मेट वगैरे किंवा मास्क, काचेचा मास्क असतो, अशा प्रकारचे काही इक्विपमेंट जे असतात की जी पशुवैद्याच्या सुरक्षेसाठी बनवलेले असतात की उपचार करताना प्राण्याकडून कोणतीही हानी होऊ नये, तर ती सर्व उपकरणं वापरूनच त्याने इलाज केला पाहिजे. हे सुद्धा महत्त्वाचं प्रिकॉशन आहे. ही सर्व इक्विपमेंट्स घातली पाहिजेत आणि त्यानंतरच प्राण्याला इलाज करण्यासाठी सुरुवात केली पाहिजे. चौथा आहे टेक केअर टू अवॉइड ब्लाइंड स्पॉट्स अँड देन अप्रोच ॲनिमल स्लोली. त्या प्राण्याचा इलाज करत असताना ब्लाइंड स्पॉट अवॉइड केले पाहिजेत आणि त्यानंतरच ॲनिमलकडे स्लोली जवळ जाऊन त्याचा इलाज केला पाहिजे, त्याच्या जवळ गेलं पाहिजे. अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. आणि शेवटी आहे हॅव अ एक्झिट स्ट्रॅटजी इन अॅन एमर्जन्सी. एवढं सगळं करूनही जर काही गोंधळ झालाच आणि प्राणी जर अचानक रागावला आणि तो जर हल्ला वगैरे करू लागला, अशी परिस्थिती उद्भवल्यास त्या ठिकाणाहून बाहेर पडण्यासाठी एक सुरक्षा मार्ग कायम असणं खूप गरजेचं आहे. तिथून आपण कसे बाहेर पडणार हे आधीच नियोजन केलं पाहिजे. म्हणजेच एक्झिट स्ट्रॅटजी असली, त्या ठिकाणाहून बाहेर पडण्यासाठी काहीतरी धोरण आखलेलं पाहिजे. म्हणजेच एखादी इमर्जन्सी उद्भवली, काहीतरी विपरीत परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली, तर आपल्याला सुरक्षितपणे बाहेर पडता येईल. असे सर्व विचार करूनच प्राण्यांवर इलाज केला पाहिजे. तर ही सारी प्रिकॉशन्स एका पशुवैद्याने घेणं खूप आवश्यक आहे, तरच तो सुरक्षितपणे प्राण्यांवर इलाज करू शकेल. अशा पद्धतीने या पाठावर आधारित असलेल्या प्रश्नांची आपण इथे उत्तरे लिहिलेली आहेत. सर्व उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. इथे आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. धन्यवाद.